हाय फ्रेंड्स, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत करते। आजच्या व्हिडिओमध्ये आपण मक्याच्या पोह्यांचा चिवडा घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीमध्ये कसा बनवायचा ते बघणार आहोत। अगदी आपण जो लक्ष्मीनारायणचा चिवडा आणतो मक्याचा, तर अगदी तसाच हा चिवडा तयार होतो। रेसिपी एकदम सोपी आहे आणि मी नीट समजावून सांगितलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा। आणि तुम्ही जर माझं चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज सबस्क्राइब करा। सबस्क्रिप्शन एकदम मोफत आहे। एकदम रुचकर असा हा चिवडा तयार होतो आणि एकदम झटपट कमी साहित्यामध्ये। तुम्ही नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल आणि तुम्ही पुन्हा पुन्हा बनवाल अशी ही रेसिपी आहे। दिवाळीच्या फराळामध्ये तर अगदी तुम्ही आवर्जून बनवाल असा हा मक्याच्या पोह्यांचा अगदी लक्ष्मीनारायणचा भेटतो तसा हा चिवडा आहे। चला तर रेसिपीला सुरुवात करूया। तर हे आहेत मक्याच्या लाह्या किंवा मक्याचे पोहे आपण याला म्हणू शकतो। तर हे पाव किलो आहेत। वाण्याच्या दुकानामध्ये अगदी आरामात भेटतात। तर ते मी तळून घेणार आहे। त्याच्यासाठी मी तेल गरम केलेलं आहे। तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि नंतर हे तळून घ्यायचं। एकदम फटाफट हे तेलामध्ये टाकल्यानंतर फुलतात आणि फुलल्यानंतर लगेच त्याला काढून घ्यायचं। हे बघा, तेल मात्र खूप चांगलं गरम असलं पाहिजे। तेल चांगलं कडकडीत तापून घ्यायचं आणि नंतर गॅसची फ्लेम थोडी मीडियम ठेवायची आणि ह्या ज्या पोहे जे आहेत मक्याचे हे तर ते सगळे तळून घ्यायचे। तेलात टाकल्यानंतर बघा ते एकदम चांगले फुलतात। जर तेल गरम असेल तरच हे चांगले फुलतील, नाहीतर थोडेसे ते घट्ट राहतील। त्यामुळे तेल चांगलं तापून घ्या आणि हे जे मक्याचे पोहे आहे ते चांगले तळून घ्या। तर इथं मी पाव किलो पोहे वापरले, तर पाव किलो पोह्यामध्ये जवळजवळ 1 किलो एवढा मापाचा चिवडा तयार झालेला आहे। तर अशा प्रकारे बघू शकता तुम्ही, मी सगळे जे मक्याचे पोहे आहेत तर ते तळून घेतलेले आहेत। हे बघा, सगळे मक्याचे पोहे जे आहेत ते मी मस्त असे तळून घेतले। पोहे खूप छान फुललेले आहेत। आता याच्यामध्ये मी थोडे शेंगदाणे आहेत ते तळून घातलेले आहेत। त्याच तेलामध्ये थोडे शेंगदाणे घालायचे आणि ते तळून घ्यायचे। चांगला शेंगदाणा थोडासा फुटेपर्यंत, म्हणजे त्याचा वरचा साल निघेपर्यंत चांगला तळून घ्यायचा आणि तो याच्यामध्ये ॲड करायचा। नंतर थोडे काजूगर आहेत तर ते पण मी याच्यामध्ये तळून घातलेले आहेत। काजूगरामुळे या चिवड्याची चव आहे ती खूप छान वाढते, त्यामुळे ते आवर्जून घाला। काजूगर मात्र जास्त वेळ तळू नका, नाही तर ते लगेच काळे पडतील। त्यामुळे थोडा वेळच तेलामध्ये ठेवायचे आणि लगेच काढायचे। काजूगर तळून झाल्यानंतर मग मी याच्यामध्ये ही फुटाण्याची डाळ आहे तर ती तळून घातलेली आहे। याला काही ठिकाणी डाळवं असं पण म्हणतात। फुटाण्याची डाळ आहे ही सॉफ्ट डाळ असते, तर ती कच्ची घालू नका, थोडी तेलामध्ये तळून ती वापरा इथं। आता याच्यामध्ये मी अर्धा चमचा मीठ घातलेला आहे। थोडं चवीसाठी याच्यामध्ये मीठ घालायचं। आणि ही आहे पिठी साखर। तर पिठी साखरेमुळेच या चिवड्याची चव आहे ती खूप छान येते। तर अगदी 6 चमचे भरून मी इथं पिठी साखर वापरलेली आहे। पिठी साखर थोडी जास्त वापरा, त्यामुळेच हा चिवडा जो आहे तो चवीला खूप छान लागतो। आणि इथं मी हा चिवडा मसाल्याचं पाकिट वापरलं, तर ते अर्धं वापरलेलं आहे। हे बघा, म्हणजे जवळजवळ हे 3 चमचे चिवडा मसाला आहे। चिवडा मसाला आजकाल बाजारामध्ये अगदी आरामात मिळतो। तेच चिवडा म्हणजे विकत चिवडा मसाल्याचं पॅकेट मिळतं, तर तोच मसाला वापरा, त्याने चव खूप छान येते। साधारणतः 1 चमचा मी इथं पांढरे तीळ वापरलेले आहेत। तुम्ही हे थोडे भाजून सुद्धा वापरू शकता। आणि हे मक्याचा जो चिवडा आहे तर तो गरम गरम असतानाच हे सगळं टाकायचं आणि लगेच मिक्स करून घ्यायचं। थंड केल्यानंतर त्याच्यावर जी पिठी साखर आहे ती चिटकणार नाही आणि त्याच्यामध्ये आपल्याला जी चांगली टेस्ट आहे तर ती येणार नाही। तर ही फार महत्त्वाची टिप आहे। तुम्ही चिवडा लगेच तळून घेतल्यानंतर लगेच हे जिन्नस त्याच्यामध्ये टाका आणि मस्त अगदी मिक्स करून घ्या। गरम गरम असताना हे सगळे जिन्नस त्या चिवड्याला खूप चांगले चिकटतात आणि चिवडा जो आहे तो आपल्या चवीला खूप छान होतो। तर मस्तपैकी असं एक मिक्स करून घ्या। चिवडा काढतानाच एका मोठ्या भांड्यामध्ये काढा, म्हणजे मिक्स करायला आपल्याला सोपं जातं। अगदी छान मिक्स करून घ्या। पिठी साखर सगळ्या चिवड्याला लागली पाहिजे अशी ही मस्त अगदी मिक्स करून घ्या। मसाला पण सगळ्या चिवड्याला लागला पाहिजे असं छान असं हा मिक्स करून घ्या। हे बघा, छान असं अगदी मी मिक्स करून घेतलेला आहे। मस्त असा चिवड्याचा मसाला आणि ते पिठी साखर मीठ वगैरे सगळं ह्याला छान असं लागलेलं आहे, तुम्ही बघू शकता। आता मी याच्यामध्ये थोडं खोबऱ्याच्या ज्या कातळ्या आहेत, सुक्या खोबऱ्याच्या कातळ्या, तर त्या मी इथं थोड्या फ्राय करून घातलेल्या आहेत। आणि हा आहे कढीपत्ता। तर कढीपत्ता धुवून तो सुकून घ्यायचा पूर्ण, त्याला पाणी जरा पण ठेवायचं नाही आणि तो पण तेलामध्ये चांगला फ्राय करून याच्यामध्ये घालायचा। तुम्ही हे अगोदर जेव्हा मी शेंगदाणे तळले त्यावेळी पण करू शकता। आणि ते पण मी याच्यामध्ये खूप छान असं एकत्र करून घेतलेलं आहे। कढीपत्ता आवर्जून घाला, त्यामुळे चिवडा दिसायला पण खूप छान दिसतो आणि लागतो पण खूप छान। तर हे जे आपण बाकीचे ड्रायफ्रुट्स वापरले म्हणजे शेंगदाणे, सुकं खोबरं, डाळवं,
ती पांढऱ्याची, तर त्याच्यामुळे हा चिवडा खूप रुचकर होतो. तर तुम्ही बघू शकता खूप छान असा आणि झटपट आणि सुंदर आणि चवदार असा चिवडा तयार झालेला आहे. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. थँक्यू.